3, 2, 1 ओपन. माझी बाबू कुठे आली? आता काहीतरी नाश्ता बनवून घेतो. काय? नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की आता आपण नवीन घर घेतलंय, नवीन फ्लॅट जो रेंटवर घेतलाय. परत सांगतो की रेंटवरच घेतलाय. तिकडे आम्ही चाललो आहे. तर आता आम्ही रिक्षा बुक केली आहे आणि तुम्ही आता जरा सामान खाली बघा किती आहे. बापरे, एवढं सर्व सामान आता आहे. आम्ही एवढं सगळं नेणार आहे म्हणून रिक्षा बुक केली आहे. नाही तर ओला गाडीने सुद्धा गेलो असतो, ट्रेननी पण गेलो असतो. पण अजून एवढं सामान यायचंय, डबल सामान अजून घरात पडलंय. चला, जेवढे तुम्ही उचलू शकता तेवढे न्या. काजल एक लॅपटॉपची बॅग पाठी लाव. हलके हलके घेते, घेऊन जा दोन. काजल तुला जेवढे जमते तेवढे घेऊन जा, बाकी उरलेले मी आणतो. तू पटापट आणशील ना? ती लाव याला. आईची पर्स. आता गडबड बघा सर्व, आता रिक्षावाला बघत राहील सर्व सामान. चल घ्या, जे हलके हलके ते घेऊन जावं. ओके, चावी ह्याच्या पाठी या. हां घेतो मी. चला घे, ही वाली घे. मी आलो, चल बाहेर येसेल त्याची रिक्षा. बंद नाही ना तुटणार? नाही नाही, आता किती राहिला बघा सामान, एवढं सर्व मी घेऊन जाणार आता ते. आई चला. चला, रिक्षावाला आलाय. हां हां, बाहेर उभे राहा. पाऊस पण येतोय. दिलू बघा, आमची दिलू. पाऊस पण आला बघा. चला आरामात जावा. तुमचा नंबर आहे माझ्याकडे. काय? आता फायनली आम्ही चाललो आहे ना. हा. सर्व बॅग बिग. तुम्हाला एक सांगायचं, जेवढं आता सामान होतं ना सर्व कपडेच आहे ऑलमोस्ट. पण हे ना, हे ओलाच्या कारमध्ये बसले नसते, नसते बसली. पण ऑटोमध्ये एवढी जागा असते, विचार करा. आता पाठी बघा, सर्व कपडे एकावर एक ठेवलेले आहे. आणि लॅपटॉप बघा इकडे दिलेला आहे. हे पण कपडे. मम्मीच्या अंगावर काय? पर्स आहे मम्मीची आणि लॅपटॉपची बॅग आहे आणि माझी कपड्याची बॅग आहे. आणि आमची दिलू बघा माझ्याकडे. हा, दिलू आपली बघा. आता 7 वर्षांनी दिलू बाहेर पडली आहे. आता ओपन करणार नाही तर डायरेक्ट दिलूला आपल्या घरी. तर डायरेक्ट आपल्या घरी ओपन. त्यांना आवाज करत होती ना जरा. ओलाच्या कार आणि ऑटोमध्ये 50चा मिनिमम डिफरन्स असतोच. 50 रुपयाचा डिफरन्स असणारच. आता चला तुम्ही पण आमच्या बरोबर नवीनमध्ये, नवीन घरामध्ये. दिलूने पहिला आवाज दिलेला आहे. हां, आता एवढी ट्रॅफिक आता नाही आहे, हा. पण अजून 1-2 तास लेट गेलीस तर ट्रॅफिक तरी आपल्याला पोहोचायला 1 तास लागतो. मम्मी आपल्याला हंडा दाखवत होती, पण काजल हंड्यामध्ये काय होतं? कचरा पेटी होती. आमचे दिलू शाने बघा गोल गोल फिरते आतमध्ये. हां, तुम्ही परत कमेंट करून सांगाल दिलला नवीन जाई घ्यायची आहे. आता वेगळी मोठी झाली घेऊया तिला, है ना. पण याच्यात पण आहे. आपण तिला एवढं गाडी फिरवत नाही ना. आता अर्धवट पोचलो आपण. सांगायचं आहे, गाडी चालू झाली तिकडे आपलं ओलाचं पण, आपल्या उबेरचं पण भाडं आपल्याला माहिती पडलं ना. मीटर पण चालू केलं आहे. काय किती होतं ते बघायचं आता. आतापर्यंत 304 रुपये झाले. तर आम्ही पोचले बघा. आता सामान बघा, आणि बिल पण आहे आता. ट्रॉली घेतली आज दिल्लीची एंट्री होणार आहे नवीन घरात. तर इथे बघा आम्ही पोचलेलो आहे. आता ग्रँड एंट्री आपण सर्वात पहिली दिलची करूया. सामान आमचं राहू दे तसंच बाहेर. दिल वेलकम. कुठे जाते बघायची पहिली. या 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 पुढे या, पुढे या, या मम्मी या. आणि आपली दिलू आलेली आहे, दिलू पिल्लू. चला थांब, तिला तिकडे ओपन कर काजल. दरवाजा बंद करते. हा, तात्पुरती बंद कर, सामान राहू दे, ते काय हे होत नाही. हा, फक्त ते तू राहा तिकडे. ये चला. 5, 4, 3, 2, 1 ओपन. दिलू.
माझी बाबू कुठे आली? कुठे आली माझी बाबू? ती बघते सर्वीकडे. आणि आपल्याला अंदाज नाही आहे कारण दिलूने सुसू केली आहे का शिशी केली आहे. त्याला एकदा झालाय ना. पण तिला ना मम्मी हा हे बेड हेच वाटणार, सेम वाटणार. सेम वाटलं ती बघत राहिली. सामानाचा वास तिला सेम येणार. हा. आपण तर कसं माणसं एक्सप्रेशन देतोच, पण आता प्राण्यांचं पण आपल्याला माहिती पडेल ना. तेच राहिली. दरवाजा उघडलेला आहे. कुठे चालली? हे ते हाईटला कमी आहे ना. हा, इकडे कमी आहे. तिला खाली जायची सवय या काय आहे ना. सुसू बिसू नाही केल्या तिने आम्ही. नाही केली ना. तिला खाली आमची जायची ट्रेन पण सवय आलेली आहे. तर आता एक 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 करून सर्व येतील. मम्मी हे मम्मी माणसं विचारतील की काजल भाई कुठे आहेत. बाईला पण परत आणायचं आहे. बाई आता घरी आहे. आणि घरी आहे म्हणजे ती ताईकडे गेलेली आहे. हा भाई आणि मी आणि ताई गेलो होतो ना. मी ताई आणि भाई गेलो होतो तिघ जण. तर भाई ताईच्या घरी थांबलेले आहेत. बाई ताईच्या घरी थांबले आहे. तर एक बाबू आहे चेंज ना. बाबू आणि चेंज म्हणून पण तेवढं त्यांना हा. वेगळं. आणि विक्रोलीच्या घरी आता आता विक्रोलीच्या घरी कोण नाही. हे बघ. बाल्कनीमध्ये. अरे वा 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 वा. अरे वा वा वा. अरे वा वा. मम्मी आता हे जरा हे ना हे जरा आता परत लावला पाहिजे असं जरा. परत आलं ते पटी. तिला आताच जाऊ दे. आता कुठे नाही आधी कुठे कुठे जाते बघूया. ती कुठे कुठे जाते बघ. हे सगळं घर शोधणार. तिला अजून एवढाच रूम वाटते. अजून ते आतले रूम तिने बघितले नाही सर्व. तिला ती त्याच्या खाली राहायची सवय झाली ना. तू दरवाजा लावलायस काय. नाही. आपलं सामान आहे बाहेर. आणू मी? चला एक एक करून सामान आणा. चला आता दिल राहू दे. मम्मी हे तात्पुरतं जरा बंद कर ना. अजून मी कम्फर्टेबल नाही तिला घेऊन. आता पटकन बाहेर जायची. आतल्या आत फिरेल ती. हा लाव. हे बघा मम्मीने एकीकडे बंद केलं तर एकीकडे काय मम्मी तिकडे कसं काय ते? ते लास्टचं बंद करते कधी पण. हे हलत नाही ना. हलतो हलतो. झालं. हा झालं. दिलू ए बाबू तिला तू त्याच्या खाली नाही खाणार. इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, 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 ये. थांब ती नंतर नंतर करेल. इकडे ये, मी सामान आणतो हा. इकडे ये. बघितलं आमच्या दिलूची गडबड. आता आम्ही सामान आणूया पटकन पटकन. काजली ट्रॉली घे तुला. काय कुठे चालली. ट्रॉलीची सर्व्हिस आहे आमच्याकडे. कुठे गेली. लपली दिलू ती बघ. तिला अडकुशी जागा पाहिजे ती ह्याच्या खाली गेली असती ना. चल लपू दे आता सामान घेतो पटापट. आता सामान घेऊया पटापट. लिफ्ट बाय बाय लिफ्ट. लिफ्ट सॉरी बोलतोय. ट्रॉली. हे बघ एक राहिली बघ ट्रॉली तरी काय. हे आमचं फाटलं आणि आमचं डस्टबिन बघा इकडे असतो बघा. चला नवीन घर में स्वागत आहे. काय बघते दिले इकडे आली. नाही ती दिला इकडे किचनमध्ये राहिला. तिला ते बेड दिसला आपला दिवाण दिसला ना. ती दिवाणच्या खाली तिला जायची सवय आहे. चल ये. गेली का इकडे आहे ना बसली. स्टँड खाली गेली. दिलू पिल्लू ए दिलू पिल्लू कुठे आले आमची दिलू पिल्लू. चला आता जरा फ्रेश होऊन घेतो. खूप भूक लागलेली आहे. जरा आता काहीतरी नाश्ता बनवून घेतो. काय काय नाश्ता बोलले की लगेच आले पुढे. चला किती वाजता पोहोचलो मग मी 6 वाजले. 6 वाजले ना. आणि हा तुम्हाला सांगायचं होतं ते डिफरन्स की मीटरने आलो ना. उबेरचे कॉस्ट झाले आमचे 390 आणि मीटर पडला 370 रुपये. 20 रुपये कमी. पण कसं माहिती फायदा कसा असतो माहिती आहे का. घर बसल्या बुकिंग होते. कुठे बाहेर आपल्याला हात दाखवायची गरज नाही. बरोबर. हा हो. हां तर हा फायदा ऑलमोस्ट सेमच असतं. आणि पण कधी कधी ना डायरेक्ट म्हणजे समजा तुमचं जवळपास असेल ना डायरेक्ट जर करायचं तर डायरेक्ट ऑटो करा. म्हणजे कॅबमध्ये जरा महाग पडतो. जरा महाग पडते पण कन्व्हिनियन्स चांगली असेल. चांगली गाडी आहे. सामान आणायचं असेल तर ऑटोच करा. हां बघितलं किती सामान आलं एवढं. एवढं सर्व कारमध्ये नाही आलं असतं. 2 पर्स आहे. त्याशिवाय दिल्लीला आम्ही घेऊन आलो. हां हे लावूया का. आता तुम्हाला हे लावून दाखवतो बघा कसं वाटतं. डिफरन्स वाटतं ते सांगा. मस्त वाटतं ना. आता समजा ही लाईट बंद करतात. इकडे फोकस करतो. ही लाईट बंद करतो बघा. वेगळं वाटतं ना. नाश्ता करूया. बाय बाय. आजचा फोकस आमच्या दिलूवरच असणार आहे. दिलू बोली एक रूम नाही संपला दुसरा आला. हा जात मजा शिशी करायला जात मजा. हा शिशी करायला जात मजा. सुपडा कुठे आम्ही सुपडा. इथे तिला एक सुपडा देऊ. हा काजल एक सुपडा आणि ती सुपड्यावर करते ना. लक्षात येईल.
तुम्हाला माहिती आहे की आमची दिलू सुसू आणि 2 नंबर 1 नंबर सर्व सुपड्यावरती करते. आता ती आतमध्ये जाते, तिला आता पाण्यासारखं वाटतंय ना. काजल आण पटकन. तिला नवीन वाटतंय हम्म. आणि सुपडा दाखवला ना मग तिच्या लक्षात येईल. हो आण काजल. हा नवीनवाला आणला. तो ह्याच्यात कचरा नाहीत ना तुम्ही बोलता मग ह्या हिला ठेवा. हे बघ, हे बघ, हे हे बघ, बघ, सुपडा. हे बघ. अरे उभा ठेवा ना मग ती पायाने हे करेल ते कळेल तिला. कुठे गेली झाडू उचल तिकडे नव्हते. ए, कुठे गेली मग तू झाडू उचल. दिलू पिल्लू बेड खाली गेली ती. आता ती बेड खालनं बाहेर बेड नाही खाली येणार. गेली. इकडे चांगलं आहे ना. हम्म. असाच एक आरसा इकडे लावला पाहिजे बा, इकडे इकडे कुठेतरी बाहेर असं काय नको नको. नको ना. हे बरोबर आहे ना आपल्या आतमध्ये येऊन. म्हणून आम्ही पावडर बिवडर पण स्वतः तिकडेच ठेवलं आहे ना सर्व. हे हवं, आडकुशी. आणि हे चालूच ठेवणार आहे आम्ही दिलसाठी. हा. दिलसाठी ही मधली लाईट आहे ना, ही चालूच राहणार आहे. चल काजल. दिलला पाणी नाही ठेवलंय. दिलला खाऊ ठेवलं इकडे बघ. हे काय दिलला पाणी. हा ठेव. जेवण ठेवते ती आहे. नाही का आणलं, गिफ्ट आणलेस का रे. इकडे पण बाहेरची लाईट आहे ना कुठेतरी. आणि आपण भेटलाय त्याला जागा किती बनवून देतात. मॉड्युलर ते वेगवेगळं बनवलं, इंटिरियर केलं आहे ना. पाणी उडतं. विक्रोळी का भाजी बिजी म्हटलं विक्रोलीवरून कशी आणणार. आपल्या रिक्षामध्ये तेवढं सर्व सामान होतं. सामान होतं. अजून घरी किती सामान पडलंय. त्या साईडला एरिया कसं वाटतं आता वॉकिंगला घेऊन चाललो मम्मीला. मस्त. मस्त वाटतंय. हा. आता किती स्टेप झाले आमचे बघून ठेवा. हा. किती आले 2023. चला वॉकिंग करा. आल्या आल्या वॉकिंगला लावलं एक्सरसाइज आल्या आल्या वॉकिंग करायला चालले का काय करायला चालले. दोन्ही वॉकिंग करायला पण चाललो आणि जरा पोटाची पूजा पण करून येतो. हा. भूक लागली आहे. हे ना. हे माझा मिसल पाव आहे ना. हा. तुझं काय तिकडे मसाला डोसा अजून. तुझं काय आहे माझा मसाला डोसा. आणि काजलचं. मेंदू वडा चला खावा. तिघांचे वेगवेगळे. तू खाऊन बघ मी कसं लागतंय बघ. वडा पण गरम आहे ना. आत्ताच चांगला आहे मी? काढलं मी खाल्लं होतं त्याच्या अगोदर, छान होते. मम्मीला स्पेशल सर्व्हिस बसून. आणि आम्ही सर्व एक दुसऱ्यांचा खातोय ना. हा. तुला आवडल्या तिन्ही वस्तू. हा. पहिलीच राऊंड मारून आली पावसात ना ते पण.